शिक्षक बंधू भगिनींच्या सेवेत कायम कार्यरत असलेले शिक्षक मित्र माननीय श्री केदार जोशी यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा। शुभेच्छुक श्री मंदार वैद्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी आणि मित्र परिवार। रेल्वेच्या धडकेत 3 महिला ठार, 1 गंभीर जखमी। शेगावातील घटनेने खळबळ। अधिक महिन्याची शेवटची एकादशी असल्याने गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आलेल्या 4 महिलांपैकी तिघींचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रविवारी घडली आहे। यामुळे शेगावात एकच खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त केली जात आहे। अधिक महिन्याची शेवटची एकादशी असल्याने शेगावात श्रींच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने आले आहेत। त्यातच संपामुळे बस बंद असल्याने प्रवाशांना रेल्वेने प्रवास करावा लागतोय। प्रवासी जास्त असल्याने पॅसेंजर गाड्याही 2 तास उशिरा धावत आहेत। रेल्वेने प्रवासी मोठ्या संख्येने शेगावात आले असून भुसावळ नारखेड पॅसेंजरने भुसावळकडून अनेक भाविक दर्शनासाठी शेगावला आले। गाडी प्लॅटफॉर्मवर थांबल्यानंतर गर्दी जास्त असल्याने जिन्यावर गर्दी झाल्याने काही प्रवासी रेल्वे रूळ ओलांडून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जात असताना समोरून येणाऱ्या चेन्नई जोधपूर सुपरफास्ट एक्सप्रेसने सरिता साबे, संगीता गोळे, चांदबाई तिसरे यांच्यासह अन्य एका महिलेला धडक दिल्याने झालेल्या अपघातात 3 महिलांचा जागीच मृत्यू झाला तर 1 महिला गंभीर जखमी झाली आहे। शेगांव शहर में रेलवे स्टेशन पे जो घटना हुई, आज अधिक महीने का और उस अधिक महीना हो के भी आज एकादशी है और आज रविवार है। इसके कारण भक्तों की रेलवे स्टेशन पे अलोड़ गर्दी है। आज शेगांव में 3 महिलाओं की रेलवे से धड़क होकर जान जो गई, उसको रेलवे स्टेशन प्रशासन जवाबदार है, ये उनको मान्य करना पड़ेगा। क्योंकि शेगांव शहर में आज रविवार होके एकादशी होके इतनी गर्दी है, इन्होंने प्रशासन ने उनके इंतजाम करने को होना था, अलाउंसिंग का भी इंतजाम करने को होना था, मगर निष्पाप महिलाओं की जान जाने से हमको खूब बहुत ज़्यादा दुख हुआ है। और रेलवे प्रशासन ने वारंवार ये घटना ना हो, इसकी जवाबदारी है, इसकी प्रिकॉशन लेने को होना, ये हम रेलवे प्रशासन अधिकारी DRM साहेब से विनंती करते हैं। आज शेगाव शहरात जी घटना घडली स्टेशनला, त्यामध्ये अलाउन्सरनं जी अलाउन्सिंग नाही केली ते त्याला दोषी आहे आणि RPF ठाणा शेगाव झाल्यामुळेही या ठिकाणी मनुष्यबळ नसल्यामुळे त्या घटना वारंवार व्हायला या ठिकाणी आम्ही DRM साहेबांना मीटिंगमध्ये पुन्हा पुन्हा सांगून त्याच्यावर कारवाई होत नाही, तरी असं नाही झाल्यास आम्ही पुढे आंदोलनाचा इशारा देत आहे। काय झाली घटना आज? चेन्नई जोधपूर थ्रू गाडी जाणारे पॅसेंजरमधून लोक उतरलेले, खाली असताना 3 लेडीज ज्या आहेत त्या मृत पावल्या आहेत त्या गाडीच्या धडकेनं। मुबारक खान, संवाद मराठी लाईव्ह, बुलढाणा। गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड। श्री वरदविनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर। आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12 72 76 47 38 54।